Thank you सादर दंडवत प्रणाम सादर दंडवत प्रणाम महानुभाव पंथातील तमाम भाविकांच्या धर्म सेवेसाठी परब्रह्म परमेश्वर पंचकृष्णांच्या लीलांचे वर्णन करणारी भावमधूर गीतमाला श्री दत्त मंदिर मोहो ब्राह्मणवाडे तालुका सिन्नर नाशिक ब्रह्मविद्या प्रकाशन द्वारे सादर करीत आहोत चक्रधर राजा त्रिभुवनाचा चक्रधर राजा भुवनाचा वंदन तुला करीतो दयाळा वंदन तुला करीतो दयाळा चक्र दयाला वंदन तुला दयाला चक्रधरा प्रभुराया वंदन न निवार भोगतापहारका भरोगतापहारका दुखविदारक भक्तजन पाल दुखविदारक भक्तजन पालक दुख भक्ता खा नित्यानन्द तु मोक्षदायका न्यानन्द तु मोक्षदायका उद्धारका स्वामिराय वन्दन तुला दयाळा वन्दन तुला दयाळा चक्रधरा प्रभुराया वन्दन तुला दयाळा वन्दन तुला

चिंतिता सकल जीवा चिंतिता त्रिगुण वेगड़ा शक्ति त्रिगुण वेगड़ा शक्ति दिशा शुद्धात्मका निर्मला ब्रह्म विद्या ज्ञान का ब्रह्म विद्या ज्ञान का सर्वात्मका राया वंदन तुला तो दया वंदन तुला करित दया चक्रधरा प्रभुराय वंदन तुला करीतो दयाळा वंदन तुला करीतो मोर विनाशक स्वरूपत सुंदर विनाशक स्वरूपत सुन्दर पूजात्मकवत्सला जय तू मङ्गला मङ्गलरूपा जय तू मङ्गला मङ्गलरूपा मारका दास लीलाधर धर अर्पितों काया दास लीलाधर धर अर्पितों काया पाया चक्रधर राया वंदन तुला करी तो दया वंदन तुला करी तो दया चक्रधरा प्रभुराया वंदन तुला करी तो दया तुला करी तो दया चक्रधरा प्रभु राया वंदन तुला करी तो वंदन तुला करी करितु